नमस्कार मंडळी, तुमचं मालवणी डिस्कव्हरीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर मालवणी डिस्कव्हरी हा आमचा लोगो आहे आणि हेवन ऑन अर्थ आमची टॅगलाईन आहे. माझं नाव ज्योती साटम आणि मी पण कोकणातलीच आहे. तर मालवणी डिस्कव्हरी हे फेसबुक पेज आणि सोशल नेटवर्किंग प्लॅटफॉर्म याकरता सुरू केलं आहे की आपले जे लोक आहेत त्यांचे बिझनेसेस आहेत, त्यांचे धंदे आहेत आणि त्यांना फ्री मार्केटिंग करता यावी, त्यांचे बिझनेसेसमध्ये अजून ग्रोथ व्हावी यासाठी हे प्लॅटफॉर्म सुरू केलेले आहेत. तर मालवणी डिस्कव्हरीमध्ये तुम्हाला आता 1518 लोक आहेत, मेंबर्स आहेत आणि 2 ग्रुप आहेत मालवणी डिस्कव्हरीचे. तर आमचा इनिशियल ग्रुप जो होता, पहिला ग्रुप आमचो बाजार. तर आमचो बाजारमध्ये जेव्हा तुम्ही ग्रुपला जॉईन व्हाल आणि तुम्ही जेव्हा तुमचं पोस्ट इथे अपलोड कराल तेव्हा ते पोस्ट मालवणी डिस्कव्हरीच्या पेजवर शेअर केलं जाईल. त्यामुळे तुमची जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे ती बरेचसे लोक बघतील. हे एक तुम्हाला फायदा आहे त्याचा. आणि तसंच आम्ही दुसरा अजूनही एक ग्रुप सुरू केला आहे, मराठी बिझनेस युनियन. इथे पण तेच आहे. इथे तुम्ही पोस्ट अपलोड केलेत तर तुम्हाला तुमचे ते पोस्ट ग्रुपमध्ये या जे लोक असतील ती बघतील आणि मालवणी डिस्कव्हरी या पेजवर ते शेअर केलं जाईल. तर हे 2 बेनिफिट्स आहेत या ग्रुपचे आणि कोणीही या ग्रुपला आपली लोक ॲड होऊ शकतात. तर मराठी बिझनेस युनियनमध्ये तुमचं स्वागत आहे सगळ्यांचं. इथे तुम्हाला तुमच्या मोफत जाहिराती टाकता येतील आणि काही मदत लागली तरी पण ती करता येईल. आपल्या लोकांना मदत करण्यासाठी हा मी एक छोटासा प्रयत्न करत आहे. आमचो बाजारमध्ये पण आमच्या फेसबुकचे जे कव्हर पेज आहे त्याला देखील तुम्हाला असंच लिहिलेलं आढळेल, आमचो बाजारमध्ये तुमचं स्वागत आहे, आणि इथे तुम्हाला मोफत जाहिराती टाकता येतील. तर मालवणी डिस्कव्हरीचं माझं इंस्टाग्रामचं पेज देखील आहे. त्यात तुम्हाला काही माझे पिक्चर्स किंवा फोटो यामध्ये बघायला मिळतील. ट्विटरचं देखील पेज आहे, इथे मी काही ट्विट्स केलेले आहेत. नंतर मालवणी डिस्कव्हरीचं यूट्यूबचं चॅनल आहे, त्यात बेसिक काही व्हिडिओज आहेत, माहिती दिलेली आहे. तर मालवणी डिस्कव्हरी हे ग्लोबल नेटवर्किंग सोशल नेटवर्किंगचा प्लॅटफॉर्म आहे. त्याच्यामध्ये ग्लोबली जे लोक आहेत ते सगळे या ग्रुपमध्ये आहेत. आणि आमचा मालवणी डिस्कव्हरीचा ग्लोबल मालवणी फॅमिली हा व्हॉट्सॲप ग्रुप आहे. जर तुम्हाला या ग्रुपमध्ये ॲड व्हायचं आहे तर तुम्ही मला मेसेंजर, मालवणी डिस्कव्हरीच्या फेसबुक मेसेंजरवर मेसेज टाकू शकता. त्यानंतर मालवणी डिस्कव्हरीचं ची एक वेबसाईट मी वर्डप्रेसमध्ये क्रिएट केलेली आहे. त्याचं नाव आहे malwaniDiscovery.wordpress.com. तर ह्यामध्ये तुम्हाला थोडीशी अजून माहिती मिळेल. पण ह्यामध्ये एक पेज आहे आमचे व्यापारी. आमचे व्यापारीमध्ये जे बिझनेस आहेत लोकांचे त्यांचे लोगो, आणि आता हे कोकण वैभव हे एक त्यांचा लोगो आहे, हे व्हॉट्सॲपची लिंक आणि त्याचा नंबर. जर तुम्ही आमच्या या पेजवर गेलात तर तुम्हाला पण या पेजवर फ्री ॲडव्हर्टाइजमेंट करता येईल विथ तुमचा लोगो किंवा फोटो जो तुमच्या बिझनेसचा आहे तो, आणि तिथे व्हॉट्सॲप लिंक तुमच्या बिझनेसची आणि नंबर. तर व्हॉट्सॲप लिंकवर जर क्लिक केलं तर डायरेक्टली तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. हे सगळं फ्रीली अवेलेबल आहे तुमच्यासाठी. जर तुम्हाला या वेबसाईटमध्ये जर तुमची ॲडव्हर्टाइजमेंट करायची असेल तर तुम्ही मला नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि आणि परत अजून ह्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं लोगो कसं बनवायचं, वेबसाईट कशी क्रिएट करायची, मार्केटिंगबद्दलची थोडीशी त्यामध्ये माहिती दिली जाईल. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद आणि आपण परत भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.